Now students, we will see the next point, and that is dew point and humidity. Now see here, humidity means what? The presence of water vapors in air. It is called as humidity. If water vapors are present in air, then we term that then we say that the air is moist. एअर काय म्हणता येणार आहे? मॉइस्ट. जर एअरमध्ये वॉटर वेपर्स असतील तर ते एअरमध्ये मॉइश्चर आहे असं आपण म्हणतो. म्हणजेच जर जे काय मॉइश्चर आहे, म्हणजेच द प्रेझेन्स ऑफ वॉटर वेपर इन एअर, इट इज कॉल्ड ॲज ह्युमिडिटी. मग आता अबाउट 71% ऑफ अर्थ सरफेस इज कवर्ड विथ वॉटर. आणि त्या वॉटरचं काय होणार आहे? कॉन्स्टंट इव्हॅपरेशन होणार आहे. ड्यू टू कॉन्स्टंट इव्हॅपरेशन ऑफ वॉटर वेपर इज ऑलवेज प्रेझेंट इन द ॲटमॉस्फिअर. सतत इन प्रेझेन्स ऑफ सनलाईट काय होणार आहे? वॉटर इज इव्हॅपरेटेड अँड सो वॉटर वेपर्स आर ऑलवेज प्रेझेंट इन द ॲटमॉस्फिअर. द अमाऊंट ऑफ वॉटर वेपर इन द ॲटमॉस्फिअर हेल्प्स अस टू अंडरस्टँड द स्टेट ऑफ डेली वेदर. रोजचं जे काय हवामान आहे तर ते समजण्यासाठी काय अमाऊंट ऑफ वॉटर वेपर एअरमध्ये ॲटमॉस्फिअरमध्ये किती प्रेझेंट आहे हे जर समजलं तर क्लायमेट कसं असणार आहे, वेदर कसं असणार आहे ते सांगता येणार आहे. मग द प्रेझेन्स ऑफ वॉटर वेपर इन एअर इट मेक्स एअर मॉइस्ट. द प्रेझेन्स ऑफ वॉटर वेपर इन एअर मेक्स इट मॉइस्ट, म्हणजे एअरला काय करणार आहे? ते मॉइस्ट करणार आहे. आणि मॉइश्चर इन द ॲटमॉस्फिअर इज कॉल्ड ह्युमिडिटी. मॉइश्चर इन द ॲटमॉस्फिअरमध्ये जे वॉटर वेपर्स प्रेझेंट आहेत त्याच्यामुळे ती एअर मॉइस्ट होणार आहे. म्हणजेच मॉइश्चर इन ॲटमॉस्फिअर इज कॉल्ड ॲज ह्युमिडिटी. आता for a given volume of air at a specific temperature there is a limit how much water vapor in the air can contain. आता दिलेल्या एअरच्या व्हॉल्यूममध्ये किती वॉटर वेपर्स सामावून घेतले जाणार आहेत त्या एअरनं दिलेल्या टेम्परेचरसाठी हे ठरलेलं असणार आहे. किंवा इट हॅज अ लिमिट, त्याला एक काहीतरी लिमिट असणार आहे. आणि त्या लिमिटच्या पुढे ती एअर व्हॉल्यूम ऑफ एअर एक्सेस वॉटर वेपरला सामावून घेणार नाही. इट विल नॉट होल्ड द एक्सेस वॉटर वेपर. मग एक्सेस वॉटर वेपर जे असतील त्याचं वॉटर ड्रॉपलेटमध्ये काय होणार आहे? कन्व्हर्शन होणार आहे. मग एअरमध्ये किती वॉटर वेपर सामावून घेतले जाऊ शकतात आणि ते कशावरती डिपेंडंट असणार आहे? त्या एअरच्या टेम्परेचरवरती पण डिपेंडंट असणार आहे. जर टेम्परेचर जास्त असेल एअरचं तर त्या एअरमध्ये वॉटर वेपर्स सामावून घेण्याची क्षमता काय असते? जास्त असते. आणि जर एअरचं टेम्परेचर कमी असेल तर त्याच्यामध्ये वॉटर वेपर्स सामावून घेण्याची क्षमता काय असते? कमी असते. दस इफ द टेम्परेचर ऑफ एअर इज ग्रेटर दॅट व्हॉल्यूम ऑफ एअर विल होल्ड greater water vapor in it, and if the temperature of air is less, then the capacity to hold the water vapor in that volume of air is small. हे असणार आहे. म्हणजेच दिलेल्या व्हॉल्यूममध्ये इन अ गिवन व्हॉल्यूम ऑफ एअर the capacity to hold the water vapor in it depends on टेम्परेचर ऑफ एअर. त्या एअरचं टेम्परेचर काय आहे त्याच्यावरती डिपेंडंट असणार आहे. इफ द टेम्परेचर इज ग्रेटर देन मोर अमाऊंट ऑफ वॉटर वेपर कॅन बी होल्ड बाय दॅट व्हॉल्यूम ऑफ एअर, अँड इफ द टेम्परेचर इज लेस देन लेस अमाऊंट ऑफ वॉटर वेपर्स कॅन बी होल्ड बाय दॅट एअर. आणि जर आता त्याची जी काय कपॅसिटी असणार आहे फॉर अ गिवन व्हॉल्यूम ऑफ एअर ॲट अ स्पेसिफिक टेम्परेचर, त्याची जी कपॅसिटी असणार आहे वॉटर वेपर होल्ड करण्याची त्याच्यापेक्षा जर जास्त वॉटर वेपर्स असतील त्या एअरमध्ये
तर काय होणार आहे, द एक्सिड्स म्हणजे त्याचं अमाऊंट जी आहे वॉटर वेपर सामावून घेण्याच्या क्षमतेपेक्षा जर जास्त वॉटर वेपर्स एअरमध्ये जर आले तर काय होणार आहे, द एक्सेस वॉटर वेपर इज कन्व्हर्टेड इनटू वॉटर ड्रॉपलेट. वॉटर वेपरचं कन्व्हर्शन कशामध्ये होणार आहे, स्मॉल वॉटर ड्रॉपलेट्समध्ये होणार आहे. आणि वेन द एअर कंटेन्स मॅक्झिमम पॉसिबल वॉटर वेपर इट इज सेड टू बी सॅच्युरेटेड विथ वेपर ॲट दॅट टेम्परेचर. आता सॅच्युरेटेड एअर कशाला म्हणायचं आहे, तर त्या एअरमध्ये मॅक्झिमम अमाऊंट ऑफ वॉटर वेपर्स प्रेझेंट आहेत. मॅक्झिमम अमाऊंट ऑफ काय आहेत, वॉटर वेपर प्रेझेंट आहेत. म्हणजे दिलेल्या एअरचं जे व्हॉल्यूम आहे त्या टेम्परेचरला, दिलेल्या टेम्परेचरला किती एअर ते वॉटर वेपर्स काय करणार आहे, सामावून घेणार आहे. त्याची जी मॅक्झिमम कपॅसिटी आहे आणि तेवढी मॅक्झिमम कपॅसिटी वॉटर वेपरनं ती एअर फुलफिल झाली तर त्या एअरला काय म्हणता येणार आहे, त्या टेम्परेचरला ती एअर काय असणार आहे, सॅच्युरेटेड असणार आहे. जसं तुम्ही सॅच्युरेटेड सोल्युशन्स बघितले, सोल्युशन म्हणजे पाण्यामध्ये तुम्ही मीठ विरघळवत गेलात तर एका कपॅसिटीला किती मीठ त्याच्यामध्ये विरघळणार आहे त्याची एक कपॅसिटी असणार आहे. आणि त्याच्यापेक्षा जर जास्त तुम्ही त्याच्यामध्ये मीठ ॲड केलं तर ते डिझॉल्व होणार नाही, तर ते तसंच राहणार आहे. म्हणजेच इथंसुद्धा एअरमध्ये वॉटर वेपर्स किती होल्ड करणार आहे, ती एअर वॉटर वेपर्स किती होल्ड करणार आहे त्याचीसुद्धा एक कपॅसिटी असणार आहे. आणि ज्या वेळेला मॅक्झिमम वॉटर वेपर ती एअर सॅच्युरेट करण्यासाठी जेवढे आवश्यक आहेत तेवढे मॅक्झिमम वॉटर वेपर जर त्या एअरमध्ये असतील दिलेल्या टेम्परेचरला तर त्या एअरला काय म्हणता येणार आहे, सॅच्युरेटेड एअर. मग द अमाऊंट ऑफ वॉटर वेपर नीडेड टू सॅच्युरेट द एअर डिपेंड्स अपॉन द टेम्परेचर ऑफ एअर. आता दिलेली व्हॉल्यूम जे आहे एअरचं त्या व्हॉल्यूमला किती वॉटर वेपर न ती एअर सॅच्युरेट होणार आहे हे कशावर डिपेंडंट असणार आहे, इट डिपेंड्स अपॉन द टेम्परेचर ऑफ एअर. इफ एअर टेम्परेचर इज लो, एअरचं टेम्परेचर लो असेल जसं मी मगाशी एक्सप्लेन केलं तसं, इफ द टेम्परेचर इज लो इट विल नीड लेस वेपर म्हणजेच वॉटर वेपर टू सॅच्युरेट इट. For example, if temperature of air is 40 degrees Celsius, it can contain 49 grams of water vapor per kilogram for dry air without condensation. कंडेन्सेशन म्हणजे काय, कंडेन्सेशन इज अपोजिट टू वेपरायझेशन. वेपरायझेशन म्हणजे काय बघितलं तुम्ही, फ्युजन म्हणजे काय ते पण बघितलं. मग वेपरायझेशन म्हणजे लिक्विडचं कन्व्हर्शन गॅशियस स्टेटमध्ये होतं आणि इन अपोजिट जर आपण गॅशियस स्टेटमधली हीट काढून घेतली, रिमूव्ह केली तर इट विल कंडेन्स, त्याचं कंडेन्सेशन होऊन लिक्विडमध्ये कन्व्हर्शन होणार आहे. कंडेन्सेशनचा अर्थ काय, तर कन्व्हर्शन ऑफ गॅशियस स्टेट इंटू लिक्विड स्टेट, त्याला म्हटलं आहे कंडेन्सेशन. म्हणून if the temperature of air is 40 degree Celsius, it can contain 49 grams of water vapor per kilogram of dry air without condensation. If the amount of vapor exceeds म्हणजे जर वेपरचं अमाऊंट हे एक्सीड झालं, वाढलं, म्हणजे 49 ग्रॅम्सपेक्षा जर जास्त झालं, 50 ग्रॅम्स झालं, 51 ग्रॅम्स झालं तर काय होणार आहे, त्या 40 डिग्री सेल्सिअसला कितीपर्यंत ती एअर वॉटर वेपर्स घेणार आहे, होल्ड करणार आहे, तर 49 ग्रॅम ऑफ वॉटर वेपर कॅन बी होल्ड. मग त्याच्यापेक्षा जर वॉटर वेपर एक्सीड झाले, एक्सीड म्हणजे वाढले गेले, तर काय होणार आहे, ॲडिशनल वेपर विल कंडेन्स, ॲडिशनल वॉटर वेपरचं कंडेन्सेशन होणार आहे आणि ते कंडेन्सेशनमुळं काय तयार होणार आहेत, वॉटर ड्रॉपलेट्स तयार होणार आहेत. आता हावेवर इफ द टेम्परेचर ऑफ एअर इज 20 डिग्री सेल्सिअस, आता इथं 40 डिग्री होतं, आता एअरचं टेम्परेचर काय झालेलं आहे 20 डिग्री असेल तर त्या 20 डिग्री टेम्परेचरला व्हॉल्यूम तेवढंच आहे एअरचं, टेम्परेचर कमी केलं तर त्याच्यामध्ये वॉटर वेपर सामावून घेण्याची क्षमतासुद्धा काय होणार आहे, कमी होणार आहे. मग 49 ग्रॅम्स ती होल्ड करू शकणार नाही आहे 20 डिग्री टेम्परेचर असलेली एअर, तर त्याच्यामध्ये किती होल्ड करू शकणार आहे ती वॉटर वेपर, 14.7 ग्रॅम्स ऑफ वॉटर वेपर त्या पर किलोग्रॅम ऑफ ड्राय एअरला विदाऊट कंडेन्सेशन होल्ड करणार आहे. म्हणजेच टेम्परेचर जर कमी झालं तर कंडेन्सेशन ऑफ वॉटर वेपर
capacity to hold the water vapor in the air also becomes less. आणि एक्सेस जे आहे वॉटर वेपर इट इज कन्व्हर्टेड इन टू वॉटर ड्रॉपलेट्स. आता इथं इफ द वेपर कंटेंट इन एअर इज दॅन less that the maximum limit then the air is said to be unsaturated. आता दिलेल्या एअरमध्ये जर लेस वेपरचं प्रमाण जे आहे ते लेस असेल, मॅक्झिमम लिमिटपेक्षा लेस असेल, तर त्या एअरला काय म्हणायचं आहे? अनसॅच्युरेटेड एअर. आणि सॅच्युरेटेड एअर कशाला म्हणायचं आहे? तर त्याच्यामध्ये मॅक्झिमम अमाऊंट ऑफ वॉटर वेपर काय आहेत मॅक्झिमम अमाऊंट ऑफ वॉटर वेपर आर प्रेझेंट इन द एअर. जेवढी सॅच्युरेट करण्यासाठी जास्तीत जास्त वॉटर वेपर लागणार आहेत तेवढी अमाऊंट जर वॉटर वेपरचे त्या एअरमध्ये प्रेझेंट असतील तर इट इज कॉल्ड ॲज सॅच्युरेटेड एअर. मग आता तुम्हाला सॅच्युरेटेड एअर आणि अनसॅच्युरेटेड एअर कशाला म्हणायचं आहे ते कळलं. सॅच्युरेटेड एअरमध्ये आता इफ द एअर इज सॅच्युरेटेड आणि जर त्याच्यामध्ये आणखीन आपण वॉटर वेपर ॲड केले तर ते वॉटर वेपर काय होणार आहेत? कंडेन्स होणार आहे आणि त्याचं वॉटर ड्रॉपलेट्समध्ये कन्व्हर्शन होणार आहे. आणि जर अनसॅच्युरेटेड एअर घेतली आणि त्याच्यामध्ये जर तुम्ही वॉटर वेपर्स ॲड केले तर तिथं कंडेन्सेशन होणार नाही. ती अनसॅच्युरेटेड एअर त्या वॉटर वेपरला काय करणार आहे? होल्ड करून अजूनही घेणार आहे. मग सपोज अनसॅच्युरेटेड एअर ॲट अ सर्टन टेम्परेचर इज टेकन अँड इट्स टेम्परेचर इज डिक्रीज्ड. आता एक अनसॅच्युरेटेड एअर घ्यायची ॲट सर्टन टेम्परेचर आणि नंतर काय करायचं आहे? तिचं टेम्परेचर रिड्यूस करायचं आहे. तिचं टेम्परेचर रिड्यूस झाल्यावरती त्याच्यामध्ये वॉटर वेपर सामावून घेण्याची क्षमतासुद्धा काय होणार आहे? कमी होणार आहे. मग अ टेम्परेचर इज रिच्ड ॲट विच द एअर बिकम्स सॅच्युरेटेड. म्हणजे जे काही त्याच्यामध्ये असलेले वॉटर वेपर्स आहेत त्या वॉटर वेपरमुळं ती एअर काय होऊ शकते? टेम्परेचर कमी झाल्यावरती तीच एअर त्याच्यामध्ये प्रेझेंट असलेल्या वॉटर वेपरनं ती सॅच्युरेटेड होते. आणि धिस टेम्परेचर इज कॉल्ड द ड्यू पॉईंट टेम्परेचर. त्या टेम्परेचरला काय म्हटलं आहे? ड्यू पॉईंट टेम्परेचर. मग आता ड्यू पॉईंट टेम्परेचर हे जर तुम्हाला आता ड्यू पॉईंट टेम्परेचर कशाला म्हटलेलं आहे? तर त्याच्यामध्ये काय असणार आहे? तर कोणती एअर घ्यायची आहे सुरुवातीला? अनसॅच्युरेटेड एअर घ्यायची आहे. अनसॅच्युरेटेड एअर ॲट सर्टन टेम्परेचर. नंतर तिचं टेम्परेचर काय करायचं आहे? रिड्यूस करायचं आहे, डिक्रीज करायचं आहे. मग ते टेम्परेचर डिक्रीज करत असताना असं एक टेम्परेचरला ती एअर जाणार आहे की त्या टेम्परेचरला ती एअर काय होणार आहे? बिकम्स सॅच्युरेटेड विथ द वेपर. आणि धिस टेम्परेचर इज कॉल्ड ॲज ड्यू टेम्परेचर. त्याला काय म्हटलेलं आहे? ड्यू पॉईंट टेम्परेचर. ड्यू पॉईंट टेम्परेचर. आता द वेपर कंटेंट इन द एअर इज मेजर्ड यूजिंग अ फिजिकल क्वांटिटी कॉल्ड ॲब्सोल्यूट ह्युमिडिटी. आता वॉटर वेपर्स किती प्रेझेंट आहेत, वेपर किती प्रेझेंट आहेत एअरमध्ये ते मेजर करण्यासाठी फिजिकल क्वांटिटी कोणती आहे? तर ती आहे ॲब्सोल्यूट. इट इज ॲब्सोल्यूट ह्युमिडिटी. कोणती आहे ती क्वांटिटी? ॲब्सोल्यूट ह्युमिडिटी. आता द मास ऑफ वेपर प्रेझेंट इन अ युनिट व्हॉल्यूम ऑफ एअर इज कॉल्ड ॲब्सोल्यूट ह्युमिडिटी. पहिल्यांदा तुम्हाला नेम द फिजिकल क्वांटिटी यूज टू मेजर द वेपर कंटेंट इन एअर असा क्वेश्चन विचारला जातो. मग ती फिजिकल क्वांटिटी कोणती आहे? तर इट इज ॲब्सोल्यूट ह्युमिडिटी. ॲब्सोल्यूट ह्युमिडिटी इज अ फिजिकल क्वांटिटी आणि ती काय मेजर करणार आहे? तर वेपर कंटेंट इन एअर. एअरमध्ये किती वेपर प्रेझेंट आहे ते मेजर करण्याची फिजिकल क्वांटिटी कोणती आहे? ॲब्सोल्यूट ह्युमिडिटी. आता ॲब्सोल्यूट ह्युमिडिटी. द मास ऑफ वेपर प्रेझेंट इन अ युनिट व्हॉल्यूम ऑफ एअर. आता ॲब्सोल्यूट ह्युमिडिटीची डेफिनेशन काय आहे? तर मास ऑफ वेपरचं मास. मग आता हे मास किलोग्रॅम्समध्ये असणार आहे आणि प्रेझेंट इन युनिट व्हॉल्यूम ऑफ एअर. एअरचं व्हॉल्यूम किती आहे? युनिट व्हॉल्यूम. त्या युनिट व्हॉल्यूम ऑफ एअरमध्ये किती मास वेपर प्रेझेंट आहे त्याला काय म्हटलेलं आहे? ॲब्सोल्यूट ह्युमिडिटी. त्याला म्हटलं आहे ॲब्सोल्यूट ह्युमिडिटी. मग आता ॲब्सोल्यूट ह्युमिडिटीचं
SI युनिट काय येणार आहे, तर ॲब्सोल्यूट ह्युमिडिटीचं SI युनिट जे येणार आहे ते काय येणार आहे, आता मासचं SI युनिट असतं kg आणि व्हॉल्यूमचं काय असणार आहे, मीटर क्यूब. म्हणून काय असणार आहे ॲब्सोल्यूट ह्युमिडिटीचं युनिट, तर ॲब्सोल्यूट ह्युमिडिटी इज मेजर्ड इन किलोग्रॅम्स पर मीटर क्यूब. किलोग्रॅम्स kg पर मीटर क्यूब हे असणार आहे ॲब्सोल्यूट ह्युमिडिटीचं युनिट. आता याच्यामध्ये तुम्ही आत्तापर्यंत काय काय लिहिता येणार आहे तुम्हाला, व्हॉट इज ह्युमिडिटी, ह्युमिडिटी म्हणजे काय लिहिता येईल, त्याच्यानंतर सॅच्युरेटेड एअर कशाला म्हणायचं, अनसॅच्युरेटेड एअर कशाला म्हणायचं, आणि अनसॅच्युरेटेड एअरला सॅच्युरेट करण्यासाठी काय करावं लागेल, तर अनसॅच्युरेटेड एअरला सॅच्युरेट करण्यासाठी तिचं टेम्परेचर काय करायचं आहे, रिड्यूस करत गेलो, डिक्रीज करत गेलो, तर ती एअर एका टेम्परेचरला सॅच्युरेट होणार आहे. आणि त्या टेम्परेचरला काय म्हटलं आहे, ड्यू पॉईंट टेम्परेचर. म्हणजे तुम्ही अजूनही कोणतं डेफिनेशन लिहू शकता, व्हॉट इज ड्यू पॉईंट टेम्परेचर, हे सुद्धा तुम्हाला इथं लिहायला येणार आहे. त्याच्यानंतर विच फिजिकल क्वांटिटी इज यूज टू मेजर द वेपर कंटेंट इन एअर, हा क्वेश्चन, आणि त्याचा आन्सर काय येणार आहे, ॲब्सोल्यूट ह्युमिडिटी. आणि त्याच्यानंतर राईट डेफिनेशन ऑफ ॲब्सोल्यूट ह्युमिडिटी, हे डेफिनेशन येणार आहे, द मास ऑफ वेपर प्रेझेंट इन युनिट व्हॉल्यूम ऑफ एअर इज कॉल्ड ॲब्सोल्यूट ह्युमिडिटी. आता ॲब्सोल्यूट ह्युमिडिटीचं SI युनिट काय आहे, तर त्याचं युनिट जे आहे एक्सप्रेस कशी होणार आहे तिचं SI युनिट काय आहे, तर किलोग्रॅम्स पर मीटर क्यूब. आता याच्यामध्ये आता सॅच्युरेटेड एअर आहे, सॅच्युरेटेड एअरमध्ये काय असणार आहे, त्या टेम्परेचरला सॅच्युरेशन ऑफ एअर डिपेंड्स अपॉन द टेम्परेचर. आता त्या टेम्परेचरला जर आपण टेम्परेचर तिचं कमी केलं अजून, तर त्याच्यामध्ये काय होणार आहेत, वॉटर वेपरची होल्ड करण्याची कपॅसिटीसुद्धा कमी होणार आहे, आणि जी काय एक्सेस वॉटर वेपर आहेत त्याच्यामध्ये त्याचं काय होणार आहे, कंडेन्सेशन होऊन वॉटर ड्रॉपलेट्स फॉर्म होणार आहेत. आता त्याच्या पुढचा भाग बघूया, द फिलिंग ऑफ ह्युमिडिटी ऑर ड्राय नेचर इन एअर. आता आपण म्हणतो ह्युमिड म्हणजेच काय असतो, आपण हवा दमट आहे म्हणतो, ह्युमिडिटी म्हणजेच दमट असणं, हवा दमट आहे, हवा कोरडी आहे, असे वर्ड्स आपण वापरतो. म्हणजेच काय, द फिलिंग ऑफ ह्युमिड ऑर ड्राय नेचर ऑफ एअर नॉट ओनली डिपेंड्स अपॉन द अमाऊंट ऑफ वेपर इन द एअर, बट इट ऑल्सो डिपेंड्स अपॉन हाऊ क्लोज द अमाऊंट इज फॉर मेकिंग द एअर सॅच्युरेटेड विथ वेपर. इट मीन्स दॅट इट डिपेंड्स अपॉन द टेम्परेचर ऑफ द एअर ऑल्सो. म्हणजे हवा ड्राय आहे किंवा ह्युमिड आहे हे सांगतो, ते फक्त त्याच्यामध्ये प्रेझेंट असलेल्या वॉटर वेपर्सवरतीच अवलंबून आहे असं नाही, तर काय आहे, ती हवा सॅच्युरेट होण्यासाठी त्याच्यामध्ये अजून किती वेपर्स मावू शकणार आहेत याच्यावरती पण डिपेंडंट असणार आहे. म्हणजेच ती कशावरती डिपेंडंट असणार आहे, टेम्परेचरवरती सुद्धा डिपेंडंट असणार आहे. मग तुम्हाला अजूनही आता पुढचा एक पार्ट बघायचा आहे, आणि तो कोणता आहे, रिलेटिव्ह ह्युमिडिटी. रिलेटिव्ह ह्युमिडिटी हा काय आहे, एक रेशिओ आहे. रिलेटिव्ह ह्युमिडिटी इज द रेशिओ, आणि तो कशाचा रेशिओ आहे, तर रिलेटिव्ह ह्युमिडिटी, आधी रिलेटिव्ह ह्युमिडिटी म्हणजे काय आहे, तर इट इज रेशिओ ऑफ ॲक्च्युअल मास ऑफ वॉटर वेपर कंटेंट इन द एअर इन अ गिवन व्हॉल्यूम टू द मास ऑफ वेपर नीडेड टू मेक द एअर सॅच्युरेट इन दॅट व्हॉल्यूम. ह्या रेशिओला म्हटलेलं आहे रिलेटिव्ह ह्युमिडिटी. आणि रिलेटिव्ह ह्युमिडिटी, आणि नंतर पुढचा पार्ट त्याच्या आहे रिलेटिव्ह पर्सेंटेज रिलेटिव्ह ह्युमिडिटी. पर्सेंटेज रिलेटिव्ह ह्युमिडिटीला काय करायचं आहे, रिलेटिव्ह ह्युमिडिटीला कशानं मल्टिप्लाय करायचं आहे, 100न मल्टिप्लाय केलं तर तुम्हाला मिळणार आहे पर्सेंटेज रिलेटिव्ह ह्युमिडिटी. मग पहिल्यांदा तुम्हाला व्हॉट इज रिलेटिव्ह ह्युमिडिटी. रिलेटिव्ह ह्युमिडिटी कशाला म्हणायचं आहे, तर द रेशिओ ऑफ ॲक्च्युअल मास ऑफ वेपर कंटेंट इन एअर for a given volume and temperature to that required to make the air saturate with the vapor at that temperature is called the relative humidity. त्याला काय म्हटलेलं आहे, रिलेटिव्ह ह्युमिडिटी. म्हणजे तुम्हाला ही कशाची डेफिनेशन आहे, रिलेटिव्ह ह्युमिडिटी. आता रिलेटिव्ह ह्युमिडिटी, पर्सेंटेज रिलेटिव्ह ह्युमिडिटी म्हणजे काय आहे, तर या रेशिओला कशानं मल्टिप्लाय करायचं आहे, 100न. म्हणून रिलेटिव्ह ह्युमिडिटी ही काय येणार आहे, पर्सेंटेज रिलेटिव्ह ह्युमिडिटीचा हा फॉर्म्युला आहे. याच्यावरती काही
हा फॉर्म्युला यूज करून एक्सरसाइजमध्ये सम्स पण असतील किंवा याच्यावरती एखादं सम्सुद्धा विचारलं जाऊ शकतं. व्हॉल्यूम दिलं जातं एअरचं आणि त्याच्यामध्ये वेपर कंटेंट किती आहेत तेही दिलं जाऊन तुम्हाला अशा प्रकारचे सम्स दिले जातात. मग पहिल्यांदा तुम्हाला ह्याच्यानंतर म्हणजे ड्यू पॉईंट, टेम्परेचर, त्याच्यानंतर काय लिहिता येणार आहे, फिजिकल क्वांटिटी टू मेजर द ॲब्सोल्यूट ह्युमिडिटी, त्याचं युनिट काय आहे आणि त्याच्यानंतरचा पार्ट कोणतं क्वेश्चन लिहायला येणार आहे, डेफिनेशन ऑफ रिलेटिव्ह ह्युमिडिटी. रिलेटिव्ह ह्युमिडिटीची डेफिनेशन काय येणार आहे, हा रेशिओ आहे. इट इज द रेशिओ. कुणाचा रेशिओ आहे, तर ॲक्च्युअल मास ऑफ वेपर कंटेंट इन एअर फॉर अ गिवन व्हॉल्यूम अँड टेम्परेचर टू दॅट रिक्वायर्ड टू मेक द एअर सॅच्युरेट. तीच एअर सॅच्युरेट करण्यासाठी अजूनही किती वेपर लागणार आहेत यांचा रेशिओ म्हणजे काय असणार आहे, रिलेटिव्ह ह्युमिडिटी. आणि या रिलेटिव्ह ह्युमिडिटीला जर तुम्ही 100ने मल्टिप्लाय केलं तर तुम्हाला काय मिळणार आहे, पर्सेंटेज रिलेटिव्ह ह्युमिडिटी. मग पर्सेंटेज रिलेटिव्ह ह्युमिडिटी म्हणजे काय असणार आहे, हा फॉर्म्युला लिहायचा. तर फॉर्म्युल्यामध्ये द ॲक्च्युअल मास ऑफ वॉटर वेपर कंटेंट in the air for a given volume and temperature divided by काय असणार आहे, the mass of water vapor to make the air saturate with the वॉटर वेपरनं ती सॅच्युरेट करायची त्याच टेम्परेचरला आणि त्याला कशानं मल्टिप्लाय करायचं आहे, इंटू 100. त्याला म्हटलं पर्सेंटेज रिलेटिव्ह ह्युमिडिटी. आता याच्यामध्ये त्याच्यानंतर पुढचा भाग कोणता आहे, तर द रिलेटिव्ह ह्युमिडिटी ॲट ड्यू पॉईंट इज 100%. द ड्यू पॉईंट म्हणजे काय, ड्यू पॉईंट टेम्परेचर म्हणजे काय असणार आहे, की त्याच्यामध्ये ती एअर काय असणार आहे, असले जेवढे वॉटर वेपर्स तिच्यामध्ये प्रेझेंट आहेत त्यानं ती फुल सॅच्युरेट असणार आहे. म्हणून रिलेटिव्ह ह्युमिडिटी ॲट ड्यू पॉईंट काय कन्सिडर केली जाणार आहे, 100%. ती 100% असणार आहे. ड्यू पॉईंटला रिलेटिव्ह ह्युमिडिटी काय असणार आहे, 100%. आणि इफ द रिलेटिव्ह ह्युमिडिटी इज मोर दॅन 60%, आता रिलेटिव्ह ह्युमिडिटी एअरची जर 60%पेक्षा जास्त असेल तर वी फील दॅट एअर ह्युमिड. मग आपल्याला ती एअर कशी वाटणार आहे, ह्युमिड वाटणार आहे, दमट वाटणार आहे. म्हणजे त्याच्यामध्ये प्रेझेन्स ऑफ वॉटर वेपर ही ग्रेटर असणार आहे आणि ती एअर सॅच्युरेट करण्यासाठी कमी वॉटर वेपर्स लागणार आहेत. इफ द रिलेटिव्ह ह्युमिडिटी इज लेस दॅन 60%पेक्षा जर रिलेटिव्ह ह्युमिडिटी कमी असेल तर आपल्याला ती एअर कशी भासणार आहे, वी फील दॅट एअर इज ड्राय. त्याला म्हटलेलं आहे ड्राय एअर. मग आता ह्युमिड एअर कशाला म्हणायचं आहे, व्हॉट इज ह्युमिड एअर, वेन वी कॅन से द एअर इज ह्युमिड, if the relative humidity of air is more than 60%, then that air is called as humid air. And which air is called as dry air? If the relative humidity is less than 60%, then that air is termed as dry air. हे कळलं, ह्युमिड एअर आणि ड्राय एअर कशाला म्हणायचं आहे. आता इथे एक तुम्हाला एक्झाम्पल दिलेलं आहे. ड्युरिंग विंटर सीझन यू मे हॅव ऑब्झर्व्ड अ व्हाईट ट्रेल ॲट द बॅक ऑफ फ्लाईंग प्लेन इन अ क्लीन स्काय. आता विंटर सीझनमध्ये जर तुम्ही आकाशामध्ये एखादं विमान बघितलं, प्लेन जे आहे, रॉकेट जर असेल, प्लेन्स असतील, ते विमान गेल्यानंतर त्याच्या पाठीमागं आपल्याला एक पांढरा पट्टा दिसतो. काय, पांढरा पट्टा दिसतो. मग तो कशामुळं असतो, तर ॲज द प्लेन फ्लाईज द वेपर रिलीज्ड बाय द एरोप्लेन इंजिनमधून इग्नायशन होऊन त्याच्या इंजिनमधून जो काही वेपर्स बाहेर टाकले जातात, जी काही गॅस बाहेर टाकला जाणार आहे त्याचं काय होणार आहे, त्या वेपरचं कंडेन्सेशन होणार आहे आणि ते कंडेन्सेशन होऊन क्लाउड्स फॉर्म होणार आहेत. काय तयार होणार आहे, क्लाउड फॉर्म होणार आहे. आणि इफ द सराउंडिंग एअर, आता आणि हे थोड्या वेळानं तो डिसॅपियर होणार आहे. हा क्लाउड जो तयार होणार आहे, व्हाईट ट्रेल पट्टा एक जो तयार होतो, व्हाईट क्लाउड, इट डिसॅपियर्स आफ्टर लॉंग पिरियड. मग हे
कशावरती डिपेंडंट असणार आहे, तो डिसअपियर होण्याचा कालावधी किंवा तो दिसण्याचा कालावधी हे कशावर डिपेंडंट असणार आहे, तर त्या प्लेनच्या जवळची जी एअर असणार आहे, सराउंडिंग एअर जी आहे त्याची रिलेटिव्ह ह्युमिडिटी काय आहे त्याच्यावरती डिपेंडंट असणार आहे. इफ द सराउंडिंग एअर हॅव मोर रिलेटिव्ह ह्युमिडिटी इट टेक लॉंग टाईम फॉर द व्हाईट ट्रेल फॉर्म्ड बाय कंडेन्सेशन ऑफ द वेपर टू डिसअपियर. जो काय व्हाईट ट्रेल पांढरा पट्टा तयार झालेला आहे, तो पांढरा पट्टा कशामुळे तयार झाला आहे, इंजिनमधून बाहेर पडणारे जे वेपर्स आहेत त्या वेपर्सचं काय झालेलं आहे, कंडेन्सेशन होऊन क्लाउड्स तयार होतात, म्हणून तो आपल्याला व्हाईट ट्रेल दिसतो, पांढरा पट्टा दिसतो. आणि तो खूप वेळ राहतो आणि नंतर तो डिसॅपियर होतो. म्हणजे तो डिसॅपियर होण्यासाठी भरपूर वेळ केव्हा लागणार आहे, इफ द एअर सराउंडिंग द प्लेन हॅव मोर रिलेटिव्ह ह्युमिडिटी. म्हणजे रिलेटिव्ह ह्युमिडिटी जर जास्त असेल तर तो तयार झालेला पांढरा पट्टा डिसॅपियर होण्यासाठी भरपूर वेळ, थोडा वेळ, जास्त वेळ लागणार आहे. आणि इफ द रिलेटिव्ह ह्युमिडिटी ऑफ द सराउंडिंग एअर इज लेस, कमी असेल रिलेटिव्ह ह्युमिडिटी सराउंडिंग एअरची, तर तयार होणारा हा जो काही पांढरा पट्टा आहे त्याची आता हे तो काय असणार आहे, शॉर्ट असेल आणि कमी कालावधीमध्ये, म्हणजे लवकर काय होईल, तो डिसॅपियर होईल. काही वेळेला जर खूपच रिलेटिव्ह ह्युमिडिटी कमी असेल तर तो तिथं व्हाईट ट्रेल हा फॉर्मसुद्धा होणार नाही. म्हणजेच हे कशावरती डिपेंडंट असणार आहे, रिलेटिव्ह ह्युमिडिटीवरती डिपेंडंट असणार आहे. मग विंटरमध्ये काय असणार आहे, एअरचं टेम्परेचर लो असतं. एअरचं टेम्परेचर काय असतं, लो असतं. आणि ज्या वेळेला एरोप्लेन फ्लाय होणार आहे त्याच्या बाजूचं जी काही हवा आहे, आता प्लेन फ्लाय होत असतं त्यावेळेस काय रिलीज होत असतात, वेपर रिलीज होत असतात. आणि ते रिलीज झालेले वेपर त्या लो टेम्परेचर एअरमध्ये आल्यावरती, एअरचं टेम्परेचर लो असल्यामुळं त्या वेपरचं काय होणार आहे, कंडेन्सेशन होऊन त्याचे क्लाउड्स तयार होणार आहेत. आणि जर एअरची रिलेटिव्ह ह्युमिडिटी ही कमी असेल तर तयार झालेला व्हाईट ट्रेल जो आहे तो भरपूर कालावधीसाठी राहणार आहे. इट विल रिमेन फॉर अ लाँग टाईम किंवा इट टेक्स लाँग टाईम टू डिसॅपियर. तो डिसॅपियर व्हायलासुद्धा वेळ लागणार आहे. आणि जर रिलेटिव्ह ह्युमिडिटी ही सराउंडिंग एअरची रिलेटिव्ह ह्युमिडिटी, प्लेन ज्या एअरमधून पास होतं आहे, फ्लाय होतं आहे, त्या एअरची रिलेटिव्ह ह्युमिडिटी जर कमी असेल तर धिस व्हाईट ट्रेल विल डिसॅपियर सून ऑर इट मे नॉट फॉर्म ऑल्सो. तिथं तो तयारसुद्धा होणार नाही, किंवा जर तयार झाला तर इट विल बी सून डिसॅपियर्स. आता त्याच्यानंतर तुम्हाला टेक अ बॉटल ऑफ कोल्ड वॉटर आउट ऑफ रेफ्रिजरेटर अँड कीप इट आउटसाईड फॉर अ वाईल. ऑब्झर्व द आउटर सरफेस ऑफ द बॉटल. आता हे तुम्हाला घरामध्ये बघता येतं. लगेचच तुम्ही काय सांगू शकाल, फ्रीजमधून आपण बॉटल बाहेर काढून ठेवली तर आपल्याला काय ऑब्झर्व होत असतं, वी सी वॉटर ड्रॉपलेट्स ऑन द आउटर सरफेस ऑफ द बॉटल. अँड मग आता हे का तयार होतं, व्हाय धिस हॅपन्स, का होणार आहे, तर ज्या वेळेला आपण इथं काय लक्षात येतं की एअरमध्ये काय असणार आहे, वेपर्स प्रेझेंट असतात. एअरमध्ये काय आहे, वॉटर वेपर्स, ॲटमॉस्फिअरमध्ये वॉटर वेपर्स प्रेझेंट असतात. मग ज्या वेळेला आपण बॉटल बाहेर काढून ठेवतो त्यावेळेला त्या बॉटलच्या जवळची एअर जी आहे, द एअर विच इज नियरर किंवा सराउंडिंग टू द बॉटल, तिचं टेम्परेचर अजून काय होणार आहे, कमी होणार आहे. टेम्परेचर कमी झाल्यावरती ती काय होणार आहे, सॅच्युरेट होणार आहे. आणि सॅच्युरेट झाल्यावरती जे एक्सेस वॉटर वेपर्स आहेत त्याचं काय होणार आहे, कंडेन्सेशन होणार आहे. आणि ते कंडेन्सेशन झाल्यामुळं काय दिसणार आहे तुम्हाला, वॉटर ड्रॉपलेट्स त्या बॉटलच्या बाहेरच्या बाजूला दिसणार आहेत. म्हणजेच काय होणार आहे, वॉटर वेपर्स. आता इथं दुसरं एक अजून एक ऑब्झर्वेशन तुम्हाला ऑब्झर्व करायला सांगितलं आहे.
Drops of water can be observed on the outer surface of bottle. In the same way, if we observe the leaves and plants किंवा grass or window glasses of vehicles in the early morning, we see water droplets collected on the surface. सकाळी काय असणार आहे, सकाळच्या वेळेला तुम्हाला बाटलीच्या बाहेर इथं काय दिसणार आहेत, वॉटर ड्रॉप्स दिसणार आहेत. त्याचबरोबर अर्ली इन द मॉर्निंग काय दिसणार आहेत, तर लीव्ज असतील, प्लांट्सचे लीव्ज, ग्रास असेल, विंडो ग्लासेस ऑफ व्हेकल्स असतील. ऑन दॅट ऑल्सो वी सी द वॉटर ड्रॉपलेट्स कलेक्टेड ऑन द सरफेस. मग व्हाय दिस हॅपन्स, तर हे कशामुळे होणार आहे, तर ॲट अर्ली इन द मॉर्निंग टेम्परेचर ऑफ एअर इज लो. त्याचबरोबर जी काय बॉटल आहे आपण फ्रीजमधून बाहेर काढलेली, तिच्या भोवतालचं एअरचं टेम्परेचरसुद्धा काय होणार आहे, कमी होणार आहे. मग टेम्परेचर लोअर झालं तर काय होणार आहे, ती एअर कूल होणार आहे. टेम्परेचर डिक्रीज झाल्यामुळं ती एअर त्या टेम्परेचरला, कमी टेम्परेचरला काय होणार आहे, सॅच्युरेट होणार आहे. इट बिकम्स सॅच्युरेटेड विथ द वॉटर वेपर्स ॲट लोअर टेम्परेचर अँड दज द एक्सेस वॉटर वेपर, जे काही एअरमध्ये प्रेझेंट असलेले एक्सेस वॉटर वेपर आहेत त्यांचं काय होणार आहे, दे गेट कंडेन्स किंवा त्यांचं कंडेन्सेशन होणार आहे. इट अँड वॉटर ड्रॉपलेट्स तयार होणार आहेत. द एक्सेस वॉटर वेपर्स गेट कंडेन्स्ड अँड get converted into tiny water droplets, and these water droplets get collected on the surface of window glass, leaves of plants or grass. म्हणजे हे कशामुळं होणार आहे, तर सॅच्युरेट होणार आहे एअर, म्हणजे ड्यू पॉईंट टेम्परेचर होणार आहे. आणि ड्यू पॉईंट टेम्परेचर आल्यामुळं त्या एअर एक्सेस वॉटर वेपरचं कन्व्हर्शन कशामध्ये होणार आहे, वॉटर ड्रॉपलेट्समध्ये होणार आहे. थ्रू दीज टू ऑब्झर्वेशन्स वी सेन्स द प्रेझेन्स ऑफ वॉटर वेपर. आता या दोन ह्याच्यावरून काय ऑब्झर्वेशन्स केलं तर आपल्याला कोणतं ज्ञान मिळतं, तर वी गेट इन्फॉर्मेशन दॅट द प्रेझेन्स ऑफ वॉटर वेपर इन ॲटमॉस्फिअरमध्ये वॉटर वेपर कंटेंट आहेत. तुम्ही 6th स्टँडर्डमध्ये बघितलेलं आहे. व्हॉट आर द कॉन्स्टिट्युएंट्स ऑफ ॲटमॉस्फिअरच्या कॉन्स्टिट्युएंट्समध्ये एक कोणता आहे, वॉटर वेपर आहे. मग त्याच्यामध्ये व्हॅरियस गॅसेस आहेत, इनर्ट गॅसेस आहेत, त्याच्यानंतर अजूनही टायनी पार्टिकल, डस्ट पार्टिकल्स पण आहेत आणि वॉटर वेपर हा त्याच्यामध्ये आहे. आणि मग वॉटर वेपर या दोन एक्झाम्पल्सवरून कोणतं व्हॉट डू वी गेट द इन्फॉर्मेशन, वी गेट इन्फॉर्मेशन दॅट किंवा वी कॅन से दॅट वॉटर वेपर इज वन कॉन्स्टिट्युएंट ऑफ ॲटमॉस्फिअर. वेन एअर कूल्स ड्यू टू डिक्रीज इन टेम्परेचर इट बिकम्स सॅच्युरेट. एअर कूल झाले, टेम्परेचर रिड्यूस झाल्यावरती एअर कूल होणार आहे आणि ती काय होणार आहे, सॅच्युरेट होणार आहे. आणि ॲज अ रिझल्ट द एक्सेस वॉटर वेपर गेट कन्व्हर्टेड इन टू टायनी ड्रॉपलेट्स अँड द ड्यू पॉईंट टेम्परेचर इज डिसाइडेड बाय द अमाऊंट ऑफ वेपर इन द एअर. आता हे झालं तुम्हाला ह्युमिडिटी, त्याच्यानंतर ड्यू पॉईंट टेम्परेचर, त्याच्यानंतर तुम्ही अजूनही काय बघितलेलं आहे, तर एअर ह्युमिड केव्हा म्हणायचं आहे आणि एअर ड्राय केव्हा म्हणायचं आहे, याच्यावरती तुम्हाला फिल इन द ब्लँक्स किंवा ट्रू ऑर फॉल्सवरती क्वेश्चन स्टेटमेंट दिलं जातं, त्याच्यासाठी यूज होणार आहे. नेक्स्ट वी विल सी द युनिट ऑफ हीट. हीटचं युनिट. आता हीट इज अ फॉर्म ऑफ एनर्जी आणि एनर्जीचे युनिट्स तुम्ही बघितले आहेत. एनर्जीचं SI युनिट आहे जूल्स आणि CGS युनिट काय आहे एनर्जीचं, अर्ग्स. तसं हीटचं SI युनिट, द युनिट ऑफ हीट इज जूल इन SI युनिट, म्हणजे SI युनिट काय आहे हीटचं, जूल्स, आणि कॅलरी इन CGS युनिट. CGS युनिटमध्ये हीटचं CGS युनिट काय आहे, कॅलरी. आता तुम्हाला 1 कॅलरी हीट कशाला म्हणायचं आहे, द अमाऊंट ऑफ हीट नेसेसरी टू राईज द टेम्परेचर ऑफ 1 ग्रॅम ऑफ वॉटर बाय 1 डिग्री सेल्सिअस. आता हे 1 डिग्री सेल्सिअस म्हणजे टेम्परेचरची रेंज कुठून घ्यायची आहे, फ्रॉम 14.5 डिग्री सेल्सिअस टू 15.5 डिग्री सेल्सिअस इज कॉल्ड 1 कॅलरी हीट. तुम्हाला डेफिनेशन विचारली जाऊ शकते. युनिट ऑफ हीट
त्याच्यानंतर व्हॉट इज 1 कॅलरी हीट, 1 कॅलरी हीट कशाला म्हणायचं आहे, आणि ही डेफिनेशन देताना टेम्परेचरचं रेंज, टेम्परेचरची काय रेंज आहे, म्हणजे कोणत्या टेम्परेचरपासून कोणत्या टेम्परेचरपर्यंत इन्क्रीज करायचं आहे ते हे त्या डेफिनेशनमध्ये असलं पाहिजे. टेम्परेचरची रेंज इन्क्लूड करणं आवश्यक आहे. द अमाऊंट ऑफ हीट नेसेसरी टू राईज द टेम्परेचर, कुणाचं टेम्परेचर राईज करायचं आहे, तर युनिट मास ऑफ वॉटर म्हणजेच 1 ग्रॅम ऑफ वॉटर बाय 1 डिग्री सेल्सिअस फ्रॉम 14.5 डिग्री सेल्सिअस टू 15.5 डिग्री सेल्सिअस इट इज कॉल्ड ॲज 1 कॅलरी हीट. सिमिलरली अजूनही दुसरं कोणतं आहे तुम्हाला बघायची डेफिनेशन, 1 किलो कॅलरी हीट कशाला म्हणायचं. आता इथं 1 किलो कॅलरी म्हणजे वॉटर किती असणार आहे, 1 kg वॉटर, 1 किलोग्रॅम ऑफ वॉटर. द अमाऊंट ऑफ हीट नेसेसरी टू राईज द टेम्परेचर ऑफ 1 किलोग्रॅम ऑफ वॉटर बाय 1 डिग्री सेल्सिअस फ्रॉम 14.5 डिग्री सेल्सिअस टू 15.5 डिग्री सेल्सिअस इज कॉल्ड ॲज 1 किलो कॅलरी हीट. म्हणजे आता याच्यामध्ये तुम्हाला कोणतं डेफिनेशन्स लिहायला येणार आहेत, तर राईट द SI अँड CGS युनिट ऑफ हीट, त्याच्यानंतर डिफाईन 1 कॅलरी हीट, डिफाईन 1 किलो कॅलरी हीट, गिव रिलेशन बिटवीन कॅलरी अँड किलो कॅलरी. मग 1 किलो कॅलरी इज इक्वल टू काय असणार आहे, 1000 कॅलरीज. आता इथं तुम्हाला दिलेलं आहे व्हाय टेम्परेचर रेंज का इन्क्लूड करायची. जे डेफिनेशन आहे 1 कॅलरी हीट, 1 किलो कॅलरी हीट, त्याच्यामध्ये आपण 1 डिग्री सेल्सिअस जी राईज करतो टेम्परेचरमध्ये, तिथं त्या पाण्याचं आधीचं टेम्परेचर काय आहे 14.5 डिग्री आणि नंतर काय होणार आहे 15.5 डिग्री सेल्सिअस. मग हेच का इंट्रोड्यूस करायचं ह्या डेफिनेशनमध्ये, तर इतर दुसऱ्या कोणता तुम्ही टेम्परेचरची राईज घेतली म्हणजे 5 डिग्रीपासून 6 डिग्री टेम्परेचर केलं, तर तिथं जी एनर्जी लागणार आहे, हीट एनर्जी लागणार आहे, त्याच्यामध्ये काय असणार आहे, थोडा डिफरन्स असणार आहे. मग इफ वी हीट 1 किलोग्रॅम ऑफ वॉटर बाय 1 डिग्री सेल्सिअस इन डिफरंट टेम्परेचर रेंज, जे दुसरी रेंज 14.5 डिग्री सेल्सिअस टू 15.5 डिग्री सेल्सिअस ही रेंज सोडून, म्हणजे 10 डिग्री सेल्सिअसपासून 11 डिग्री सेल्सिअस घेतलं किंवा 6 डिग्री सेल्सिअसपासून 7 डिग्री सेल्सिअसपर्यंत नेणं, याच्यामध्ये जर अमाऊंट ऑफ हीट कॅल्क्युलेट केली आपण, तर द अमाऊंट ऑफ हीट रिक्वायर्ड विल बी स्लाइटली डिफरंट. अमाऊंट ऑफ हीट इज स्लाइटली डिफरंट म्हणून हीच घेतली जाते. It is therefore essential to define the specific temperature range while defining the unit of heat. म्हणजे युनिट ऑफ हीट जे आहे ते डिफाईन करण्यासाठी स्पेसिफिक रेंज, टेम्परेचरची रेंज ही डिफाईन करणं आवश्यक आहे. कॅलरीज आणि ज्यूल्समध्ये रिलेशन काय आहे, तर 1 कॅलरी इज इक्वल टू 4.18 ज्यूल्स. तुम्ही मागचा जो लेसन बघितला त्याच्यामध्ये हीट जनरेटेड इन अ कंडक्टर त्याचा फॉर्म्युला बघितला, H इज इक्वल टू I² RT. हीट जनरेटेड वेन करंट फ्लोज थ्रू द कंडक्टर, हीट इज जनरेटेड अँड द अमाऊंट ऑफ हीट जनरेटेड ही काय असणार आहे, हा फॉर्म्युला तुम्ही बघितला आहे, H इज इक्वल टू I² RT. द अमाऊंट ऑफ हीट जनरेटेड इन अ कंडक्टर इज ती ज्यूल्समध्ये होती. मग त्या ज्यूल्सचं कन्व्हर्शन कॅलरीजमध्ये करण्यासाठी 4.18नं त्या फॉर्म्युल्याला काय करायचं, डिव्हाइड करायचं. मग तुम्हाला व्हॉट इज रिलेशन बिटवीन कॅलरी अँड ज्यूल, हे रिलेशन को रिलेशनमध्ये, फिल इन द ब्लँक्समध्ये किंवा कम्प्लीट द फॉलोइंग रिलेशन लिहा म्हणून विचारलं जातं किंवा ट्रू ऑफ फॉल्समध्ये हे क्वेश्चन विचारला जातो. 1 कॅलरी इज इक्वल टू काय आहे 4.18 ज्यूल्स. हे लक्षात ठेवायचं, हे सुद्धा इम्पॉर्टंट आहे. Now the second part, next part. So write the questions. कोणते कोणते क्वेश्चन्स मी एक्सप्लेन करताना क्वेश्चन्स सांगितलेले आहेत ते क्वेश्चन्स तुम्ही लिहा.